200 मीटर लांबीची रेल्वे 500 मीटर लांबीच्या पुलाला 90 किमी प्रति तास वेगाने गेल्यास किती वेळात ओलांडेल? आता मी तुम्हाला दुसरा कन्सेप्ट सांगितलं होतं ना, 200 मीटर लांबीची रेल्वे आणि 500 मीटर लांबीचा पूल आहे. रेल्वे 200 मीटर लांबीची रेल्वे आणि 500 मीटर लांबीचा पूल. आता मला सांगा, जर ह्या 200 मीटर लांबीच्या रेल्वेला 500 मीटर लांबीच्या पुलाला ओलांडायचंय, तर रेल्वे इथून इकडे पुढे जाईल, किती अंतर कापेल? रेल्वे स्वतःच 200 आणि पुलाचं 500, म्हणजे इथं अंतर किती कापायचंय? 700 मीटर. मग 700 मीटर अंतर कापायचंय, तो वेळ किती लागेल विचारले. मग मांडणी कशी करायची? 90 किमी प्रति तास दिले, तर इथं हे दिलंय मीटर अंतर, तर खाली घ्यायचे 90,000. पण लक्षात ठेवा, 90,000 घेताना एकच शून्य वाढवतो आपण, पुढचे 2 शून्य 36च्या शून्यासोबत कॅन्सल करून टाकतो. कॅन्सल. 9 चौक 36, 7 चौक 28. काय तर 7 चौक 28. बस मांडणी जमली पाहिजे. नेक्स्ट,